वेलकम ऑल. आजची माझी रेसिपी आहे उकडीचे मोदक. बाप्पाचा आवडता प्रसाद आहे आणि ह्याच महिन्यात बाप्पाचं आगमन होत आहे, म्हणून मी ही रेसिपी तुमच्याकरता घेऊन आली आहे. तर चला बघूयात ही रेसिपी. इथे मी 1.5 कप तांदळाची पिठी घेतली आहे. यामध्ये 1 टेबलस्पून तूप घालायचे, साजूक तूप, आणि 1 टीस्पून मीठ घालायचे चवीसाठी. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यात अर्धा कप दूध घालून घ्यायचं. दुधामुळे मोदकांना छान पांढरा रंग येतो. आता पुन्हा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पोळ्यांसाठी जी कणिक भिजवतो तशा प्रकारे कणिक भिजवून घ्यायची. घट्ट नाही भिजवायची आहे, सैलसरच भिजवायची आहे. आपल्याला ही पिठी आता उकडून घ्यायची, उकड काढायची आहे. त्यासाठी मी आता स्टीमरमध्ये पाणी गरम करते. 1 लिटर पाणी घ्यायचं त्याच्यामध्ये आणि चांगलं उकळून घ्यायचं आहे. त्याच्यावर मी आता अशी प्लेट ठेवली आहे. प्लेटला ग्रीसिंग करून घ्यायचं आहे तेलाने आणि मग त्यावर हा गोळा ठेवून आपल्याला उकडवून घ्यायचं आहे. 10 मिनिटं उकडवायचं आहे, जास्त वेळ नाही ठेवायचं आहे. आपली तांदळाची पिठी उकडेपर्यंत आपण सारण बनवून घेणार आहोत मोदकांसाठीचं. तर त्यासाठी इथे मी कढई ठेवली आहे. ह्यात 1 टीस्पून तूप घालायचे आणि 1 टीस्पून खसखस घालायची आहे. खसखस थोडी परतवून घ्यायची आपल्याला. खसखस परतली गेली आहे. आता आपण ह्याच्यात ड्रायफ्रुट्स घालणार आहोत. तुमच्या आवडीचे कुठले ड्रायफ्रुट्स घालू शकता. मी इथे बदाम आणि मनुका घातलेत, बेदाणे. आता ह्यात मी 1 कप खोवलेला नारळ घालणार आहे. नारळ आपल्याला 5 मिनिटं परतवून घ्यायचं आहे, फक्त मॉइश्चर निघेपर्यंत.
परतला गेलाय आता त्याच्यात मी अर्धी वाटी गूळ घालणार आहे. एक वाटीला अर्धी वाटी हे प्रमाण वापरायचे. विरघळेपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं आहे. गूळ पातळ झालाय आपला, विरघळालाय. आता याच्यात आपण 1 टीस्पून वेलची पावडर आणि जायफळ पावडर घालणार आहोत. तर आता सारण आपलं तयार आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊयात. उकड आपली तयार आहे. आता ह्याला पुन्हा व्यवस्थित मळून घ्यायचंय खाली काढून. अगदी मऊसूत गोळा बनवायचा आहे. व्यवस्थित मळून आता ह्याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. यातील एक गोळा घेऊन लाटून घ्यायचा. करंजीला आपण लाटतो त्याप्रमाणे लाटून घ्यायचे. आता ह्याच्यात आपल्याला सारण भरायचं आहे. आता ह्याच्या कळ्या बनवून मोदकांचा आकार द्यायचा आहे. मोदक माझं बनवून तयार आहे, बघू शकता. अशा प्रकारे एक एक मोदक बनवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला ते स्टीमर मध्ये पुन्हा एक 10 मिनिटं उकडायचे आहेत. मोदक बनवून झालेत माझे. आता एक 10 मिनिटं पुन्हा उकडवून घ्यायचे. मोदक आपले उकडून तयार आहेत. खूप सुंदर रंग आला आहे आणि छान झालेत खूप. अतिशय सुंदर बनले, सॉफ्ट आणि खूप छान झाले. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला जरूर कळवा कमेंट्समध्ये आणि अवश्य करून बघा. खूप छान रेसिपी आहे, सगळ्यांना आवडेल.